Hello friends, now we are going to start Science 2 chapter number 1 Heredity and Evolution. आता पहा आपण सायन्स 2 मधला सायन्स व्हॉल्यूम 2 मधला फर्स्ट चॅप्टर सुरू करून राहिलेलो आहे हेरिडिटी अँड इव्होल्यूशन. चॅप्टरचं जे नाव दिलेलं आहे पहा हेरिडिटी अँड इव्होल्यूशन. सुरुवातीला आपल्याला हे पाहावं लागेल की हेरिडिटी याचा अर्थ काय होतो. अगदी सिंपल आहे पहा. 9व्या वर्गामध्ये आपल्याला 16th चॅप्टर होता हेरिडिटी अँड व्हेरिएशन. त्याच्यामध्ये सुद्धा हेरिडिटी हा पार्ट पूर्णपणे आलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपण DNA कसा फॉर्म होतो, क्रोमोझोम्स काय आहेत ज्याला मराठीमध्ये आपण गुणसूत्र म्हणतो, त्याचा आपण डिटेल स्टडी केला होता. आता याच्यामध्ये सर्वात सुरुवातीला जो पार्ट आपल्याला दिलेला आहे जसं हेरिडिटी, तर याच्यामध्ये हेरिडिटी या शब्दाचा जेव्हा आपण अर्थाचा विचार करतो तर अगदी सिंपल आहे पहा. द ट्रान्सफर ऑफ कॅरेक्टर्स फ्रॉम पॅरेंट्स टू देअर ऑफस्प्रिंग्स. The transfer of some biological characters from their parents to offspring is considered as or is called as heredity. याला आपण हेरिडिटी म्हणतो. अगदी साधा अर्थ म्हणजे असा आहे की पॅरेंट्स कडून काही बायोलॉजिकल कॅरेक्टर्स जे असतात ते त्यांच्या ऑफस्प्रिंगमध्ये पास ऑन होतात, पाठवल्या जातात. तर हा जो प्रकार आहे त्याच्यामुळे बरेचदा आपल्याला त्यांचे पॅरेंट्स आणि त्यांचे अपत्य यांच्यामध्ये सिमिलॅरिटी दिसते. त्यांच्या दिसण्यामध्ये, वागण्या बोलण्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आपल्याला सिमिलॅरिटी दिसत असते. तर ही जी सिमिलॅरिटी आपल्याला दिसून राहिलेली आहे दॅट इज कॉल्ड ॲज हेरिडिटी. त्याला मराठीमध्ये आपण अनुवांशिकता या नावाने ओळखत असतो. आता चॅप्टर सुरू करण्याच्या पूर्वी कॅन यू रिकॉल म्हणून आपल्याला काही क्वेश्चन्स दिलेले आहेत जे आपल्या 9th स्टँडर्डच्या बेसशी रिलेटेड आहेत. जसं पहिला क्वेश्चन दिला आहे पहा. विच कंपोनंट ऑफ द सेल्युलर न्यूक्लियस ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम कॅरीज हेरिडिटी कॅरेक्टर्स. काय म्हटलेलं आहे की हे जे हेरिडिटी कॅरेक्टर्स आहेत तर याच्यासाठी कोणते कोणते सेल्युलर कंपोनंट आहेत, सेल्युलर न्यूक्लियसचे कंपाऊंड लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सचे, की जे याच्यासाठी थोडक्यात म्हणजे कारणीभूत ठरतात. मग आता याचा जर आपण विचार केला तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहे क्रोमोझोम. कारण क्रोमोझोमच पुढच्या पिढीमध्ये थोडक्यात म्हणजे हे जे हेरिडिटरी इन्फॉर्मेशन असते ती कॅरी करत असतात. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आपण असं सांगू शकतो पहा. द क्रोमोझोम्स मेड अप ऑफ न्यूक्लिक ॲसिड. आता हा जो क्रोमोझोम आहे हा कसा बनलेला आहे. क्रोमोझोम मेड अप ऑफ न्यूक्लिक ॲसिड प्रेझेंट in the nucleus of the cell are the component to carry the hereditary characters or in the living organism. म्हणजे याचा अर्थ असा होतो की हा जो क्रोमोझोम आहे तर क्रोमोझोम हा हेरिडिटरी कॅरेक्टर पुढच्या पिढीमध्ये पाठवण्यासाठी महत्त्वाचा भाग आहे. आणि क्रोमोझोम हा कशाचा बनलेला आहे तर क्रोमोझोम विच इज मेड अप ऑफ न्यूक्लिक ॲसिड अँड प्रोटीन. क्रोमोझोम इज मेड अप ऑफ न्यूक्लिक ॲसिड अँड प्रोटीन. आणि हा क्रोमोझोम जो आहे इट इज रिस्पॉन्सिबल टू कॅरी द हेरिडिटरी इन्फॉर्मेशन फ्रॉम देअर पॅरेंट्स टू ऑफस्प्रिंग्स. सेकंड क्वेश्चन म्हटलेला आहे व्हॉट डू वी कॉल द प्रोसेस ऑफ ट्रान्सफर ऑफ फिजिकल अँड मेंटल कॅरेक्टर्स फ्रॉम देअर पॅरेंट्स टू प्रोजेनी. आता हे जे मेंटल म्हणा किंवा त्याचप्रमाणे फिजिकल कॅरेक्टर्स पॅरेंट्सकडून ऑफस्प्रिंगकडे ट्रान्सफर केल्या जातात. तर ही जी प्रोसेस झालेली आहे या प्रोसेसला आपण काय म्हणतो. तर आता काहीच वेळापूर्वी मी तुम्हाला डेफिनेशन सांगितली होती म्हणजे द बायोलॉजिकल कॅरेक्टर जस्ट ट्रान्सफॉर्म फ्रॉम देअर पॅरेंट्स टू ऑफस्प्रिंग इज नोन ॲज हेरिडिटी. मग नक्कीच याच्यामध्ये आपल्याला उत्तर कळलेलं आहे की ही जे कॅरेक्टर ट्रान्सफर होऊन राहिलेले आहेत याला आपण हेरिडिटी या नावाने ओळखत असतो. तर द प्रोसेस ऑफ ट्रान्सफर ऑफ फिजिकल अँड मेंटल कॅरेक्टर्स फ्रॉम देअर पॅरेंट्स टू प्रोजेनी is called as inheritance or heredity. हेरिडिटी म्हटलं तरी चालते, इनहेरिटन्स म्हटलं तरी सुद्धा चालू शकते. दोघांचाही अर्थ एकच आहे. म्हणजेच पॅरेंट्सकडून त्यांच्या ऑफस्प्रिंगकडे म्हणजे प्रोजेनीकडे जे कॅरेक्टर्स ट्रान्सफर होऊन राहिलेले आहेत त्यालाच आपण इनहेरिटन्स किंवा हेरिडिटी असं म्हणू शकतो. अँड द थर्ड क्वेश्चन इज
which are the components of DNA molecule. आपण 9व्या वर्गामध्ये DNA मॉलिक्यूलचं पूर्ण स्ट्रक्चर शिकलेलो आहे. आपल्याला आठवते की हा जो DNA आहे हा कसा होता. DNA इज अ डबल हेलिक्स स्ट्रँड स्ट्रक्चर. कसा आहे तो? डबल हेलिक्स स्ट्रक्चर आहे. आता इथे या डायग्राम मध्ये आपल्याला दिसते आहे बघा, थोडक्यात म्हणजे इथे हे डबल स्ट्रँड दिसतात आहे. हा एक स्ट्रँड आहे, हा एक स्ट्रँड आहे. इथे पण हे दोन स्ट्रँड आपल्याला इथे वेगळे दिसतात आहे. तर थोडक्यात म्हणजे हे डबल हेलिक्स स्ट्रँड असं असते. म्हणजे DNA मॉलिक्यूल इज मेड अप ऑफ 2 हेलिकल स्ट्रँड. याला डबल हेलिक्स म्हटलं तरी चालते, 2 हेलिकल्स म्हटलं तरी चालेल. म्हणजे DNA मॉलिक्यूल इज मेड अप ऑफ 2 हेलिकल्स consisting of deoxyribose sugar, phosphoric acid and a pair of nitrogenous base. आता याच्यामध्ये हे आपल्याला बघा इथे नायट्रोजनस बेस दिसतात आहे. म्हणजे आपण असं म्हणू जर स्ट्रक्चरचा विचार केला, द बॉन्ड which attach the 2 helicals with each other. ते जे दोन स्ट्रँड आहेत, हेलिकल्स आहेत, त्यांना एकमेकांना नायट्रोजनस बेस जो असतो तो अटॅच करून ठेवत असतो. म्हणजे डीएनएचा जर विचार केला तर डीएनए मॉलिक्यूल इज मेड अप ऑफ 2 हेलिकल स्ट्रँड्स consisting of deoxyribose sugar, phosphoric acid and pair of nitrogenous base. म्हणजे हे 3 टर्म तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. म्हणजे डीएनए मॉलिक्यूल इज मेड अप ऑफ 2 हेलिकल स्ट्रँड कंसिस्टिंग कशाचे बनलेले आहेत तर डिऑक्सिरायबोस शुगर हा पहिला, फॉस्फोरिक ऍसिड हा दुसरा आणि नायट्रोजनस बेसिस हा तिसरा. याच्यामध्ये ॲडनिन, ग्वानिन, सायटोसिन, थायमिन, आरएनए असेल तर युरॅसिल या पद्धतीने हे नायट्रोजन बेसिसचे बॉन्ड्स त्यांच्यामध्ये फॉर्म झालेले असतात. मग आता या आपण पहिल्यांदा तिन्ही प्रश्नांच्या उत्तराचं डिस्कशन केलेलं आहे, आपल्याला कळलेलं आहे. त्याच्यानंतर पहिला टॉपिक दिलेला आहे हेरिडिटी अँड हेरिडिटी चेंजेस. Heredity and hereditary changes. आपण अगदी सुरुवातीला हेरिडिटी म्हणजे काय बघितलेलं आहे. The transfer of biological characters from their parents to offspring is considered as or is called as heredity or inheritance. हा सुद्धा शब्द आपण बघितला होता. आता आपण पाहून राहिलेलो आहे बघा, पेज नंबर 1 आहे पहिल्या चॅप्टर मध्ये. यू नो दॅट हेरिडिटी इज द ट्रान्सफर ऑफ बायोलॉजिकल कॅरेक्टर फ्रॉम वन जनरेशन टू अनदर व्हाया जीन्स. हे जे कॅरेक्टर एका जनरेशन मधून दुसऱ्या जनरेशन मध्ये ट्रान्सफर होतात हे कोणाच्या द्वारे ट्रान्सफर होऊन राहिलेले आहे? जीन. आता हा परत एक नवीन शब्द तुम्हाला कळलेला आहे, जीन. जीन इज नथिंग बट डीएनए. ऍक्च्युअली डीएनएच आहे. जीन कशाला म्हणायचं तर देअर आर फ्रॅगमेंट्स प्रेझेंट इन दॅट पर्टिक्युलर डीएनए. त्या डीएनए मध्ये फ्रॅगमेंट्स असतात. द पर्टिक्युलर फ्रॅगमेंट ऑर द पार्ट इज कॉल्ड ॲज जीन. त्या डीएनएचाच एक विशिष्ट भाग, खंड म्हणू आपण त्याला, त्याच खंडाला आपण जीन असं म्हणतो. म्हणजे डीएनएचा असा भाग की ज्याच्यामध्ये हेरिडिटी इन्फॉर्मेशन पूर्ण कोडेड प्रोटीन फॉर्म मध्ये स्टोअर्ड असते. दॅट पार्ट ऑफ डीएनए इज कन्सिडर्ड ॲज जीन. त्यालाच आपण जीन या नावाने ओळखतो. म्हणून आपल्याला डेफिनेशन जी इथे लक्षात ठेवायची आहे ती अशी, हेरिडिटी इज द ट्रान्सफर ऑफ बायोलॉजिकल कॅरेक्टर्स फ्रॉम वन जनरेशन टू अनादर व्हाया जीन्स. म्हणजे हे जे काम होऊन राहिलेलं आहे हे जीनच्या द्वारे कार्य पार पडत असते. याच्यामध्ये जोहान ग्रेगर मेंडेल इज अ पायोनियर ऑफ द मॉडर्न जेनेटिक्स. हे जे मॉडर्न जेनेटिक्स या नावाने ओळखल्या जाते याचा पायोनियर म्हणजे अधिष्ठाता, मुख्य कोण आहे तर नाव लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, जोहान ग्रेगर मेंडेल. तर हा जो ग्रेगर मेंडेल आहे तर इट इज द पायोनियर ऑफ जेनेटिक इंजिनिअरिंग किंवा मॉडर्न जेनेटिक्स असं म्हटलं तरी चालेल. अराउंड द पिरियड ऑफ 1886 आपल्याला याचा जो कालावधी दिलेला आहे तो लक्षात ठेवायचा आहे. मेंडेल 1886. Johann Gregor Mendel is a pioneer of modern genetics. In 1886, he took a long time for him to understand the conclusions
ऑफ हिज रिसर्च अबाउट हेरिडिटी. या अनुवांशिकतेसंबंधी त्यांनी भरपूर कालावधी पूर्णच्या पूर्ण त्याचा अनुवांशिकतेसंबंधीचा विचार करणे, त्याचा अभ्यास करणे याच्यासाठी घालवला होता. In 1901, the reasons behind the sudden change were understood due to the mutational theory of ह्युगो डी रीस. मग आता याच्यामध्ये 1901 साली ह्युगो डी रीस नावाचा परत एक सायंटिस्ट आहे, तर त्यांनी याच्यामध्ये जे सडन चेंजेस येत असतात तर याचा पूर्णच्या पूर्ण स्टडी त्यावेळेला केलेला आहे. मीनव्हाईल इन 1902 वॉल्टर अँड सटॉन observed the paired of chromosomes in the cell of grasshopper. त्याच्यानंतर 1902 या सालामध्ये दोन शास्त्रज्ञांचं नाव आपल्याला दिलेलं आहे, वॉल्टर अँड सुटॉन. तर यांनी काय केलेलं आहे, पहिल्यांदा शोध लावला की ग्रास हॉपर म्हणजे हा जो नाकतोडा असतो, हिरवा नाकतोडा आपण बघितलेला आहे, तर त्याच्या सेलमध्ये त्यांना गुणसूत्रांच्या जोड्या सापडल्या. म्हणजे फाउंड अ पेअर ऑफ क्रोमोझोम्स. गुणसूत्र हे त्याला मराठीत म्हणतात, क्रोमोझोम असं आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो. म्हणजे 1902 या सालामध्ये वॉल्टर आणि सुटॉन ऑब्झर्व्ड अ पेअर ऑफ क्रोमोझोम्स इन द सेल ऑफ ग्रासहॉपर. अंटिल देन इट वॉज नॉट नोन टू एनीवन. तोपर्यंत की जोपर्यंत यांनी त्याचा शोध लावला नव्हता याची माहिती कोणालाही नव्हती की अशा प्रकारचे गुणसूत्र म्हणजे क्रोमोझोम्स हे सेलमध्ये असतात. त्याच्यानंतर मग पुढे रिसर्च स्टार्टेड इन द डायरेक्शन ऑफ फाइंडिंग द नेचर ऑफ जेनेटिक मटेरियल व्हेन इट वॉज प्रूव्ड दॅट जीन आर कॅरीड व्हाया क्रोमोझोम थ्रू विच 1944 मध्ये ट्रायो ऑफ सायंटिस्ट ओस्टवाल्ड एव्हरी, मॅकलेन मॅककार्थी अँड केओलिन मॅकलिओड proved that except virus all living organisms have DNA as genetic material. झालं असं की 1944 या सालामध्ये 3 शास्त्रज्ञांची जोडी होती आणि त्या 3 शास्त्रज्ञांनी थोडक्यात म्हणजे हे प्रूफ करून दाखवलं. कोणते कोणते 3 शास्त्रज्ञ आहेत, ओस्टवाल्ड एव्हरी, मॅकलेन मॅककार्थी अँड केओलिन मॅकलिओड proved that except virus म्हणजे जर विषाणू व्हायरस सोडले तर इतर जेवढेही काही ऑर्गॅनिझम्स आहेत दे हॅव DNA दॅट ॲज अ जेनेटिक मटेरियल. त्यांच्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये DNA हा जेनेटिक मटेरियलसाठी अवेलेबल असतो. म्हणजे याच्यामध्ये सर्वात लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे अशी की जेवढेही काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत, सजीव आहेत, त्या प्रत्येकांच्या शरीरातील सेलमध्ये DNA म्हणजे डिऑक्सी रायबो न्यूक्लिक ॲसिड हे प्रेझेंट असते. आणि या सायंटिस्टच्या ट्रायोनी म्हणजे या 3 सायंटिस्टनी 1944 मध्ये हे शोधून दाखवलं. दरवेळेला सायंटिस्टचं नाव, त्याचं साल आणि त्यांनी काय केलं हे मी तुम्हाला सांगतोय, हे आपल्याला लक्षात ठेवणं सर्वात जरुरी असते. मग आता त्याच्यानंतर इन 1961 द फ्रेंच जेनेटिस्ट Francois Jacob and Jacques Monod proposed a model for process of protein synthesis with the help of DNA in bacterial cell. 1961 या सालामध्ये फ्रेंच जेनेटिक्स्ट होता फ्रँकोइज जॅकॉब आणि जॅक मोनॅड यांनी एक मॉडेल फॉर्म केलं. कशाचं मॉडेल फॉर्म केलेलं आहे त्यांनी, तर थोडक्यात म्हणजे हे जे प्रोटीन सिंथेसिस आहे DNAच्या मार्फत जे प्रोटीन सिंथेसिस होते तर त्याचं एक त्यांनी पर्टिक्युलर मॉडेल फॉर्म केलं. म्हणजे हे जे 2 शास्त्रज्ञ आहे म्हणजे इन 1961 फ्रेंच जेनेटिक्स फ्रँकोइज जॅकॉब हा एक शास्त्रज्ञ आणि जॅक मोनॅड यांनी एक मॉडेल फॉर्म केलेलं आहे. कशा संदर्भातलं, अबाउट द प्रोटीन सिंथेसिस विथ द हेल्प ऑफ DNA. DNAच्या साह्याने प्रोटीन सिंथेसिस कसं होते याच्यासाठी त्यांनी हे पर्टिक्युलर मॉडेल फॉर्म केलेलं होतं. इट हेल्प टू अनकव्हर द जेनेटिक कोड्स हिडन इन DNA. याच्यामुळे एक फायदा झाला की DNA मध्ये जे जेनेटिक कोड्स लपलेले होते त्याची माहिती सर्वांच्या समोर आली. तोपर्यंत DNA ची एवढी अशी डिटेल इन्फॉर्मेशन कोणाला नव्हती की कसा DNA आहे. पण जेव्हा त्यांनी हे मॉडेल फॉर्म केलं, मॉडेल तयार केलं, त्यावेळेला त्याच्यामधले हे जे प्रोटीनचे कोड आहेत याची बरीचशी माहिती लोकांच्या समोर आली.
Thereby the technique of recombinant DNA technology इमर्ज्ड आणि त्याच्यातूनच डीएनएची रिकॉम्बिनंट ही जी थेअरी आहे ही पण थोडक्यात समोर आली, विच वॉज व्हास्ट स्कोप इन द फील्ड ऑफ जेनेटिक इंजिनिअरिंग. आणि जेनेटिक इंजिनिअरिंगमध्ये त्याला खूप मोठ्या प्रमाणावर स्कोप मिळाला. द सायन्स ऑफ हेरिडिटी इज युजफुल फॉर डायग्नोसिस, ट्रीटमेंट अँड प्रिव्हेन्शन ऑफ हेरिडिटरी डिसऑर्डर. हे जे सायन्स ऑफ हेरिडिटी आहे का महत्त्वाचं आहे आपल्याला, का बरं आवश्यक आहे? कारण हे जे सायन्स ऑफ हेरिडिटी आहे याच्यातून हे जे हेरिडिटरी डिसऑर्डर्स असतात म्हणजे अनुवांशिक रोग असा आपण त्याला म्हणतो, या रोगांची आपल्याला माहिती कळते, त्याच्यावरचं प्रिव्हेन्शन म्हणजे त्याच्यावर अटकाव कसा करायचा याच्याबद्दल आपल्याला ज्ञान मिळते. याच्या व्यतिरिक्त प्रोडक्शन ऑफ हायब्रिड व्हेरायटीज ऑफ ॲनिमल्स अँड प्लांट्स, या ज्या वनस्पती आणि प्राणी आहे यांच्या संकरित जाती कशा प्रकारे निर्माण करायच्या याचं सुद्धा ज्ञान आपल्याला या मॉडर्न जेनेटिक्स म्हणून समजू शकते. याच्या व्यतिरिक्त इंडस्ट्रियल प्रोसेस विच मायक्रोब्स आर यूज्ड, आणि ज्या ज्या इंडस्ट्रियल प्रोसेसेसमध्ये आपण सूक्ष्मजीवांचा वापर करतो त्यांचीही पूर्ण माहिती आपल्याला याच्यातून होऊ शकते. हा झाला ॲक्च्युली बेस ऑफ दिस चॅप्टर. या चॅप्टरचा हा बेस आहे की हेरिडिटी काय आहे, ते कशाशी रिलेटेड आहे. त्याच्यामध्ये जसं आपण आत्ता बघितलं, जर एका मिनिटात रिफ्रेश करतो असं जर म्हटलं तर सिंपल टर्म आहे की DNA इज फाउंड इन एव्हरी लिव्हिंग सेल एक्सेप्ट व्हायरस. व्हायरस जर सोडला तर इतर जेवढे काही लिव्हिंग सेल आहे प्रत्येक लिव्हिंग सेलमध्ये DNA असतो. आणि द पार्ट ऑफ DNA विच कॅरी द म्हणजे प्रोटीन सिंथेसिस कोड फॉर प्रोटीन सिंथेसिस, दॅट फ्रॅगमेंट ऑफ DNA इज कॉल्ड ॲज जीन. आणि त्यालाच आपण जीन या नावाने, मराठीमध्ये त्याला जनुक असं म्हणतात, त्या जीन या नावाने आपण त्या DNA कंपार्टला आपण ओळखत असतो. मग आता तो जीनचा जर विचार केला तर सेलमध्ये क्रोमोझोम्स असतात. वॉल्टर आणि सुटॉन हे दोन शास्त्रज्ञ होते की ज्यांनी सर्वप्रथम शोध लावला की ग्रास हॉपरच्या सेलमध्ये त्यांना या क्रोमोझोमच्या पेअर्स सापडल्या. जेव्हा त्यांना हे कळलं त्याच्या आधी ही गोष्ट कोणालाही माहिती नव्हती. आणि अर्थातच या जेनेटिक इंजिनिअरिंगच्या अशा पद्धतीने जेव्हा त्याच्यानंतर हे मॉडेल तयार करण्यात आलं, फ्रँकोइच जेकॉब आणि जॅक मोनॅन यांनी जे मॉडेल तयार केलं त्याच्यामधून ही जी जेनेटिक कोड होतं जे DNA मध्ये लपलेलं होतं ते सुद्धा सर्वांच्या समोर आलं आणि त्याचा खूप मोठा फायदा या जेनेटिक्समध्ये आपल्याला झालेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे हा जो टॉपिक आपण आत्ता बघितला याच्यात तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की 1886 म्हणजे 1886 याच्यामध्ये सायंटिस्ट आहे ग्रेगर जोहान मेंडेल. कोणता टॉपिक त्यांनी स्टडी केला तर ही इज द पायोनियर ऑफ मॉडर्न जेनेटिक्स. त्याला मॉडर्न जेनेटिक्सचा आपण पायोनियर या नावाने ओळखतो. त्यांनी काय डिस्कव्हरी केली किंवा कॉन्ट्रीब्युशन कोणता आहे तर सिरीज ऑफ एक्सपेरिमेंट ऑन पी प्लांट टू एक्सप्लेन द इनहेरिटन्स ऑफ कॅरेक्टर्स. हे जे कॅरेक्टर्सचे इनहेरिटन्स आहेत थोडक्यात म्हणजे आपण असं म्हणू शकतो की त्यांनी एक सिरीज ऑफ एक्सपेरिमेंट केली पी प्लांटवर आणि त्याच्यातून बरीचशी आपल्याला माहिती ही कळू शकली. त्याच्यानंतर 1901 मध्ये म्हणजे 1901 मध्ये ह्युगो दी रिस या नावाचा सायंटिस्ट होता आणि त्यांनी म्युटेशनल थेअरी याचा स्टडी केला आणि त्याच्यामध्ये रिझन्स बिहाइंड द सडन चेंजेस, अचानक घडणाऱ्या बदलांचा अभ्यास त्याच्यामधून समोर आला. त्याच्यानंतर 1902 मध्ये वॉल्टर अँड सुटॉन हे दोन सायंटिस्ट होते. त्यांनी क्रोमोझोमचा अभ्यास केला आणि ग्रॉस हॉपरच्या सेलमध्ये क्रोमोझोम्स असतात हे सर्वप्रथम त्यांनी शोधून काढलेलं आहे. त्याच्यानंतर 1944 मध्ये ट्रायो ऑफ सायंटिस्ट होते, जसं तुम्हाला आता मी सांगितलेलं आहे. ओस्टवॉल्ड एव्हरी, मॅकलेन मॅककार्थी अँड केओलिन मॅकलेओड यांनी DNAचा स्टडी केला. पूर्ण DNA कसा आहे काय आहे याची त्यांनी माहिती सांगितली. अँड ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम हॅव जेनेटिक मटेरियल इन द फॉर्म ऑफ DNA एक्सेप्ट व्हायरस. व्हायरस सोडला तर इतर सर्व शरीर म्हणजे सजीवांच्या शरीरामध्ये जेनेटिक मटेरियल म्हणून DNA अवेलेबल आहे याचा शोध त्या ट्रायोने लावला. अँड ॲट लास्ट इन 1961 फ्रँकोइच जेकॉब अँड जॅक मोनॅन यांनी काय केलं प्रोटीन सिंथेसिसचा अभ्यास केला. प्रोटीन सिंथेसिस कसं होते असा जर आपण विचार केला तर जो DNA असतो तो DNA मेसेंजर RNA फॉर्म करतो आणि मेसेंजर RNA
फॉर्म झाल्यानंतर त्याच्यापासून पुढे जाऊन प्रोटीन सिंथेसिस होते, प्रोटीन निर्माण केल्या जाते. तर ही जी पूर्ण टेक्निक आहे ही 1961 मध्ये फ्रँकोइस जॅकॉब आणि जॅक मोनॅड यांच्याद्वारे स्थापित करण्यात आलेली आहे. आता आपण पूर्ण सायंटिस्टचे नावं बघितले, त्यांचे कार्य बघितले. आता त्याच्यानंतर आपल्याला पहिला टॉपिक बघायचा आहे ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन अँड ट्रान्सलोकेशन. पहिला टॉपिक कोणता आहे? ट्रान्सक्रिप्शन, दुसरा ट्रान्सलेशन आणि तिसरा ट्रान्सलोकेशन. मग आता प्रतिलेखन म्हणजे ट्रान्सलेशन असा त्याचा ट्रान्सक्रिप्शन असा त्याचा अर्थ होतो. प्रतिलेखन, प्रतिलेखन या मराठीतल्या शब्दावरून आपल्याला असं कळते की कुठेतरी काहीतरी लिहून ठेवलेलं आहे ऑलरेडी आणि त्याच्यावरूनच एक दुसरी आवृत्ती बनवल्या जाते आहे, त्याला आपण प्रतिलेखन म्हणतो. मग इथे सुद्धा शब्द तोच आलेला आहे ट्रान्सक्रिप्शन, म्हणजे कुठेतरी कोणतेतरी कोड आहेत की जे कोड कॉपी केल्या जातात आहे आणि तशाच्या तशा पद्धतीने ते समोर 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 येत जातात आहे. दॅट इज ट्रान्सक्रिप्शन. मग आता याचा जर आपण ट्रान्सक्रिप्शनचा विचार करतो म्हटलं तर त्याच्या आधी थोडंसं एक नॉलेज म्हणून कॅन यू टेल म्हणून विचारलेलं आहे. जसं स्केच अँड एक्सप्लेन द स्ट्रक्चर ऑफ DNA अँड व्हेरियस टाइप्स ऑफ RNA. आता DNAचं स्ट्रक्चर म्हटलं तर इथे आपल्याजवळ बोर्डवरती एक स्ट्रक्चर आहे पहा. ऍक्च्युली हे जे दिलेलं आहे ट्रान्सक्रिप्शन आहे, पण याच्यामध्ये आपल्याला DNAचं स्ट्रक्चर लक्षात येते आहे. DNA कसा हे आपण ऑलरेडी शिकलेलो आहे, तुम्हाला आठवत असेल तर इट इज अ डबल हेलिकल स्ट्रँड स्ट्रक्चर. हे डबल हेलिकल स्ट्रँड स्ट्रक्चर असते. याच्यामध्ये अगदी सिंपल जर विचारात घेतला आपण तर सरळ सरळ समजून चला आपण अशा पद्धतीने याला ड्रॉ करतो म्हटलं. आता इथून या पद्धतीने होते. याच्यामध्ये हे फॉस्फेट नायट्रोजनस बेस फॉस्फेटिक बॉन्ड्स असतात या पद्धतीने. हे सर्वच्या सर्व असे बॉन्ड्स प्रेझेंट असतात. ऍक्च्युली इट इज अ स्ट्रक्चर ऑफ DNA. इट इज अ डबल हेलिक्स स्ट्रँड स्ट्रक्चर अँड मेड अप ऑफ डीऑक्सिरायबोज शुगर, फॉस्फरिक ऍसिड. आपण बघितलं डीऑक्सिरायबोज शुगर आणि फॉस्फरिक ऍसिड पासून यांची निर्मिती झालेली आहे आणि याच्यामध्ये अजून पेअर ऑफ नायट्रोजनस बेसेस पण असतात. पेअर ऑफ नायट्रोजनस बेसेस 3 नावं लक्षात ठेवायची आहेत. पहिलं डीऑक्सिरायबोज शुगर अँड फॉस्फोरिक ऍसिड अँड थर्ड वन इज नायट्रोजनस बेसेस. आता ट्रान्सक्रिप्शनच्या मध्ये मग आता स्केच अँड एक्सप्लेन द स्ट्रक्चर ऑफ DNA अँड व्हेरियस टाइप्स ऑफ RNA. RNA 3 प्रकारचे असतात. कोणते कोणते RNA आहेत? 9व्या वर्गामध्ये आपण शिकलो होतो. मेसेंजर RNA, रायबोसोमल RNA अँड ट्रान्सफर RNA. दे आर रिटन ॲज, पहिला आपण म्हणू शकतो रायबोसोमल RNA दॅट इज RNA. दुसरा जो आहे तो मेसेंजर RNA, मेसेंजर RNA आणि तिसरा ट्रान्सफर RNA. हा आहे ट्रान्सफर RNA. या तिन्ही टॉपिक बद्दल म्हणजे रायबोसोमल RNA, मेसेंजर RNA आणि ट्रान्सफर RNA याची पूर्ण माहिती आपण 9व्या वर्गामध्ये 16व्या चॅप्टर मध्ये ऑलरेडी घेतलेली आहे. आता याच्यामध्ये एक्सप्लेन द मीनिंग ऑफ जेनेटिक डिसऑर्डर अँड गिव्ह द नेम ऑफ सम डिसऑर्डर्स. हा पण एक क्वेश्चन दिलेला आहे. आता याचा जर आपण विचार केला तर स्ट्रक्चर मध्ये जर आपण बघितलं की DNA मॉलिक्यूल इज अ डबल हेलिक्स कन्सिस्टिंग ऑफ 2 स्ट्रँड. ईच स्ट्रँड ऑफ धिस हेलिक्स इज मेड अप ऑफ न्यूक्लिओटाइड. याच्यातला प्रत्येक जो स्ट्रँड आहे तो न्यूक्लिओटाइडचा बनलेला आहे, हे पण लक्षात ठेवायचं. ईच न्यूक्लिओटाइड इज मेड अप ऑफ फॉस्फोरिक ऍसिड अँड डीऑक्सिरायबोज शुगर अँड नायट्रोजनस बेस. म्हणजे याच्यातला प्रत्येक हा जो स्ट्रँड आपल्याला दिसून राहिलेला आहे, दिस स्ट्रँड इज मेड अप ऑफ फॉस्फोरिक ऍसिड, डीऑक्सिरायबोज शुगर अँड नायट्रोजनस बेस. नायट्रोजनस बेसेस आर ऑफ 2 टाइप्स व्हिज्युअली, प्युरिन्स अँड पायरिमिडीन्स. तर हे जे नायट्रोजनस बेस असतात हे 2 प्रकारचे आहेत, प्युरिन्स आणि पायरिमिडीन्स. The purines are of again 2 types visually, adenine and guanine.
हे जे प्युरिन्स असतात हे दोन प्रकारचे आहेत. कोणते कोणते सांगितले मी तुम्हाला? ॲडनिन आणि ग्वानिन हे प्युरिन्स म्हणून ओळखल्या जातात. अँड पॅरामिडिन्स आर ऑफ टू टाइप्स विज्युअली, सायटोसिन अँड थायमिन. सायटोसिन आणि थायमिन हे पायरिमिडिन्स म्हणून ओळखल्या जातात. मग आपण जर याच्यामध्ये विचारात घेतलं तर लक्षात घ्या, नायट्रोजिनस बेस दोन प्रकारचे आहेत. कोणते कोणते आहेत? तर प्युरिन्स आणि पायरिमिडिन्स. प्युरिन्स परत दोन प्रकारचे आहेत, ॲडनिन आणि ग्वानिन. आणि जो पायरिमिडिन आहे त्याच्यामध्ये सायटोसिन आणि थायमिन हा पायरिमिडिन झालेला आहे. द ॲडनिन ऑलवेज पेअर विथ थायमिन हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. काय म्हटलेला आहे? तर याच्यामध्ये जो ॲडनिन असतो तो नेहमी थायमिन सोबतच लिंक होतो. म्हणजे ॲडनिन टर्म ॲज ए ऑलवेज बॉन्ड विथ थायमिन. ॲडनिनचा नेहमी बॉन्ड थायमिन सोबतच लिंक होणार आहे. अँड थायमिन विथ अ डबल हायड्रोजन बॉन्ड. यांच्यामध्ये जे आहे हे डबल हायड्रोजन बॉन्डनी एकमेकांशी लिंक होत असतात. व्हाईल सायटोसिन ऑलवेज पेअर विथ ग्वानिन. आणि जो सायटोसिन असतो हा नेहमी ग्वानिन सोबतच थोडक्यात म्हणजे पेअर होतो. ॲडनिन ऑलवेज जॉईन विथ थायमिन अँड सायटोसिन ऑलवेज जॉईन विथ ग्वानिन but with a triple bonded structure. आणि यांच्यामध्ये ट्रिपल बॉन्ड असतो. सायटोसिन ऑलवेज पेअर्ड विथ ग्वानिन विथ अ ट्रिपल हायड्रोजन बॉन्ड. द हेलिक्स रिमेन्स बॉन्ड ड्यू टू these हायड्रोजन बॉन्ड. आणि अशा प्रकारचे हे जे हायड्रोजन बॉन्ड्स आहेत या हायड्रोजन बॉन्डमुळे हे जे दोन हेलिक्स तुम्हाला सेपरेट दिसतात हे एकमेकांशी अटॅच राहू शकतात. अशा प्रकारे कंप्लीट डीएनएचं स्ट्रक्चर असते. म्हणजे आता जर आपण या डीएनएचा विचार केला तर डीएनए इज अ डबल हेलिक्स स्ट्रँड स्ट्रक्चर. दीज हेलिक्स are made up of deoxyribose sugar, phosphoric acid and nitrogen bases. Nitrogen bases are of two types. कोणते कोणते दोन प्रकार सांगितले? प्युरिन अँड पॅरामिडिन. प्युरिन परत दोन प्रकारचे आहेत. तर प्युरिनचे कोणते दोन प्रकार पडतात? ॲडनिन आणि ग्वानिन. आणि पिरॅमिडिन्सचे कोणते दोन प्रकार पडतात? सायटोसिन आणि थायमिन. मग आता याच्यामधला ॲडनिन आणि नेहमी बॉन्ड म्हणजे ॲडनिन ऑलवेज बॉन्ड विथ थायमिन अँड सायटोसिन ऑलवेज बॉन्ड विथ ग्वानिन. हे आपण सरळ डीएनएचं स्ट्रक्चर आहे याचा विचारात घेतलेला आहे. नीट लक्षात ठेवा की डीएनए या पद्धतीचा असतो. आता जर आपण आरएनएचा विचार केला तर मी मगाशीच तुम्हाला सांगितलं आरएनए ऑफ थ्री टाइप्स, रायबोझोमल आरएनए, मेसेंजर आरएनए अँड ट्रान्सफर आरएनए. आता या नावांच्या वरूनच आपल्याला लक्षात येते बघा, आरएनए इज अ न्यूक्लिक ॲसिड हॅव्हिंग सिंगल स्ट्रँड ऑफ न्यूक्लियोटाइड्स. Each ribonucleotide is made up of ribose sugar, phosphate molecule and nitrogenous base. There are four types of nitrogenous bases: adenine, guanine, cytosine and uracil. RNA is found both in nucleus as well as in cytoplasm. आता हा जो डीएनए आहे, डीएनए ऑलवेज प्रेझेंट इन न्यूक्लियस. डीएनए हा नेहमी न्यूक्लियस मध्येच प्रेझेंट असतो. बट आरएनए ऑल्सो प्रेझेंट इन न्यूक्लियस अँड सायटोप्लाझम. न्यूक्लियस मध्ये पण राहणार, सायटोप्लाझम मध्ये पण राहणार. आता मेन डिफरन्स बिटवीन डीएनए आणि आरएनए असा जर विचार केला तर डीएनए डबल हेलिक्स स्ट्रक्चर आहे आणि आरएनए जो आहे तो सिंगल स्ट्रँड स्ट्रक्चर आहे, जस्ट लाईक दिस. या पद्धतीचा हा आरएनए आहे आणि याच्यावरती हे असे स्ट्रँड्स असतात. या पद्धतीचा हा आरएनए म्हणून ओळखला जातो. लक्षात घ्या, इट इज रायबोन्यूक्लिक ॲसिड. हा डीएनए आहे. डीएनए म्हणजे डिऑक्सिरायबो न्यूक्लिक ॲसिड, आरएनए मीन्स रायबोन्यूक्लिक ॲसिड. आता इट इज अ सिंगल स्ट्रँड स्ट्रक्चर. हा कसा आहे? सिंगल स्ट्रँडेड स्ट्रक्चर आहे. इथे पण बघा आपण दाखवलेला आहे, हा आरएनए आहे, सिंगल स्ट्रँडेड स्ट्रक्चर आहे. अशा पद्धतीचे नायट्रोजनस बेसेस याच्यावरती प्रेझेंट असतात. मग आता धिस आरएनए इज मेड अप ऑफ, कशाचा बनलेला आहे? तर इथे हा डिऑक्सिरायबोज शुगर होता,
हा रायबोज शुगर पासून बनतो. रायबोज शुगर, फॉस्फोरिक ऍसिड अँड नायट्रोजनस बेसेस. म्हणजे RNA इज मेड अप ऑफ, RNA कशाचा बनलेला आहे तर रायबोज शुगर हा पहिला भाग, फॉस्फोरिक ऍसिड दुसरा भाग आणि तिसरा म्हणजे कोणता सांगितला मी? यस, आठवा, फॉस्फोरिक ऍसिड अँड नायट्रोजनस बेसेस. याच्यामध्ये नायट्रोजनस बेसेस असतात. हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की नायट्रोजनस बेसेस पासून फॉर्म झालेला आहे. अशा पद्धतीचे हे नायट्रोजनस बेसेस आहे. या नायट्रोजनस बेसेसचं थोडक्यात म्हणजे these नायट्रोजनस बेसेस आर फॉर्म विथ द हेल्प ऑफ 4 डिफरंट टाइप्स, दॅट इज ॲडेनिन, सायटोसिन, ग्वानिन अँड युरॅसिल इन्स्टेड ऑफ थायमिन. थायमिनच्या ऐवजी याच्यामध्ये कोण येते? युरॅसिल येते. दॅट इज द मेन डिफरन्स बिटवीन DNA अँड RNA. या DNA मध्ये जर विचार केला तर ॲडेनिन, थायमिन, सायटोसिन आणि ग्वानिन आहे. पण याच्यामध्ये RNA मध्ये ॲडेनिन, सायटोसिन, ग्वानिन आणि युरॅसिल आहे. कोणाच्या ऐवजी युरॅसिल आलेला आहे? यस, थायमिनच्या ऐवजी इथे युरॅसिल आलेला आहे. आणि जेव्हा यांचा जर आपण मॅचिंगचा विचार केला तर इन जनरल ॲडेनिन ऑलवेज बॉन्ड विथ थायमिन अँड सायटोसिन ऑलवेज बॉन्ड विथ ग्वानिन. आता इथे जर विचार कराल तुम्ही तर इथे ॲडेनिन आहे आणि इथे ॲडेनिन आहे. तर इथल्या जर ॲडेनिनचा याच्यासोबत तुम्हाला बॉन्डिंग करायचं असेल तर थायमिन इज नॉट प्रेझेंट इन केस ऑफ RNA. या RNA मध्ये हा थायमिन तर नाहीच आहे. मग याच्यातला ॲडेनिन जो असेल तो इथे कोणाशी जुळेल तर लक्षात घ्यायचं आहे की ॲडेनिन बॉन्ड विथ युरॅसिल. ॲडेनिनचा बॉन्ड युरॅसिल सोबत होतो बिकॉज थायमिन इज अब्सेंट इन द स्ट्रक्चर ऑफ RNA. RNAच्या स्ट्रक्चर मध्ये थायमिन नाहीये, त्याच्या ऐवजी युरॅसिल आलेला आहे. म्हणून ॲडेनिन जस्ट बॉन्ड विथ युरॅसिल. हे कधीच विसरायचं नाही. ही टर्म आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची असते. आता RNA कसा फॉर्म झालेला आहे हे आपण बघितलेलं आहे. RNA इज अ न्यूक्लिक ऍसिड हॅव्हिंग सिंगल स्ट्रँड ऑफ रायबोन्यूक्लियोटाइड. हा जो आहे हा रायबोन्यूक्लियोटाइड आहे. हा डिऑक्सिरायबोन्यूक्लियोटाइड असतो. दॅट इज द मेन डिफरन्स. अँड मेड अप ऑफ फॉस्फेट मॉलिक्यूल, रायबोज शुगर अँड नायट्रोजनस बेसेस. बेसेस हे आपण बघितले 4 प्रकारचे आहेत. RNA इज फाउंड बोथ इन nucleus as well as cytoplasm. According to the function of RNA is following 3 main types: messenger RNA, ribosomal RNA and transfer RNA. हे पण आपण बघितलं. आता जर यांच्यामध्ये इन जनरल आता हे जे स्ट्रक्चर मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे हे जे आहे हे मेसेंजर RNA चं स्ट्रक्चर आहे. हा असा जो असतो दॅट इज द मेसेंजर RNA. हा मेसेंजर RNA आहे. त्याच्यानंतर जर आपण दुसरा म्हटला तर याचं फंक्शन पण बघून घेऊ आपण की मेसेंजर RNAचं काय फंक्शन आहे. मेसेंजर RNA कॅरीज द इन्फॉर्मेशन फॉर प्रोटीन सिंथेसिस फ्रॉम जीन ऑन DNA चेन इन न्यूक्लियस टू द राइबोसोम in the cytoplasm. Therefore it is called as messenger RNA. Messenger RNA carries information for protein. आता याच्यामध्ये असं असते की DNA मध्ये या DNA मध्ये एक इन्फॉर्मेशन स्टोअर आहे अबाउट द सिंथेसिस ऑफ प्रोटीन. आता पहा महत्वाचा भाग आहे. DNA मध्ये प्रोटीन सिंथेसिसची इन्फॉर्मेशन स्टोअर आहे. ती इन्फॉर्मेशन कॅरी करणे कुठून? न्यूक्लियस मधून सायटोप्लाझम मध्ये. म्हणजे ती इन्फॉर्मेशन त्यांनी कॅरी केली, तो मेसेज ट्रान्सफर केलेला आहे, आणलेला आहे. दॅट इज वाय इट इज कॉल्ड ॲज मेसेंजर RNA. त्यांनी ती कॉपी केली, आणली आणि म्हणून त्याला आपण मेसेंजर RNA या नावाने ओळखत असतो. आणि नंतर जर आपण रायबोसोमल RNAचा विचार केला तर इट इज द कंपोनंट ऑफ रायबोसोम. इट हेल्प्स इन द प्रोटीन सिंथेसिस. हा एक रायबोसोमचाच कंटेन आहे आणि प्रोटीन सिंथेसिस मध्ये तो सर्वात महत्त्वाची भूमिका करतो. आता याच्यामध्ये जर मी रायबोसोमचा विचार केला तर हा या पद्धतीचा आहे बघा. याच्यामध्ये एक पार्ट जो आहे गोल हा थोडा मोठा आहे. हा याला आपण 50s म्हणून ओळखतो आणि हा जो असतो हा 30s म्हणून ओळखला जातो. याच्यामध्ये हा जो वरचा पार्ट आपल्याला दिसतो आहे याच्यामध्ये अशा प्रकारचा हा RNA असतो. आणि याच्यामध्ये
हा इथे पण राहतो. मग अशा पद्धतीने हा रायबोझोमल RNA या नावाने ओळखला जातो. आणि याचं फंक्शन काय आहे? म्हणजे दिस RNA परफॉर्म ॲक्च्युली सिंथेसाइज द प्रोटीन, हा प्रोटीन सिंथेसिसचं काम करतो. याला रायबोझोमल RNA म्हणतात कारण तो रायबोझोम सेक्शन मध्ये आपल्याला दिसतो. थर्ड वन इज ट्रान्सफर RNA. इट इज प्रेझेंट इन द सायटोप्लाझम. ट्रान्सफर RNA जो आहे हा सायटोप्लाझम मध्येच मेनली प्रेझेंट असतो. अकॉर्डिंग टू द मेसेज ऑफ मेसेंजर RNA इट कॅरीज द स्पेसिफिक अमायनो ॲसिड टू द रायबोझोम्स ॲज पर द मेसेज कोड ऑन द मेसेंजर RNA. मेसेंजर RNA नी तो मेसेज आणला, तो ज्या अमायनो ॲसिडसाठी आहे तो अमायनो ॲसिड त्याला प्रोव्हाइड करण्याचं काम हा ट्रान्सफर RNA करत असतो. म्हणजे ट्रान्सफर RNA त्याला अमायनो ॲसिड प्रोव्हाइड करेल. कोणता? की जो कोड त्याच्याजवळ आहे मेसेंजर RNA जवळ, त्याचा अँटीकोड हा त्या ट्रान्सफर RNA जवळ असतो आणि तो कोड बरोबर त्या अँटीकोडला मॅच करतो आणि प्रोटीन सिंथेसाइज होते. अशा प्रकारे या ट्रान्सफर RNAचं काम म्हणजे टू प्रोव्हाइड द अमायनो ॲसिड टू द मेसेंजर RNA. आणि तो पण पर्टिक्युलर अमायनो ॲसिड की जो म्हणजे त्या अमायनो ॲसिडचा कोड बरोबर त्या मेसेंजर RNA जवळ असलाच पाहिजे. अशा प्रकारचा ट्रान्सफर RNA त्याला तो प्रोव्हाइड करत असतो. म्हणजे आता आपण मेसेंजर RNA बघितला, हा रायबोझोमल RNA बघितला. आता जर आपण ट्रान्सफर RNAचा विचार केला तर बघा अशा पद्धतीचा असतो. अशा पद्धतीने इथे येतात एक खाली आणि याच्यानंतर मग इथे हा असा होतो. It is the structure of transfer RNA, that is tRNA. आपल्याला हे लक्षात ठेवायचं, हे जे स्ट्रक्चर असते हे लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ॲक्च्युली हे 9व्या वर्गात खरं म्हणजे तुम्ही शिकलेले आहेत, पण आपल्याला 10व्या वर्गात सुद्धा हे विचारले जाऊ शकते. या पद्धतीचा हा एक ट्रिपलेट कोडॉन इथे असतो. हे सर्व नायट्रोजनस बेसिस आहे, त्याला ट्रिपलेट कोडॉन या नावाने आपण ओळखत असतो. मग आता आपण याच्यामध्ये RNAचे किती प्रकार आहेत, कोणते कोणते RNA आहेत, त्यांचे फंक्शन्स काय आहेत हे सुद्धा बघितलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला विचारलेलं होतं की यांच्यामधले डिसऑर्डर्स कोणते कोणते आहेत. जर आपण डिसऑर्डरचा विचार केला तर लक्षात घ्या की एक जेनेटिक डिसऑर्डर आर द caused due to the abnormalities in chromosome. genetic disorder कोणामुळे होतो आहे तर genetic disorders are causes due to the abnormalities in chromosome. क्रोमोझोम मध्ये जी abnormality असते त्या abnormality मुळेच हे डिसऑर्डर थोडक्यात म्हणजे होत असतात. The mutation in gene, some important causes of genetic disorder are as follows: increase or decrease in the number of chromosome causing numeral changes. क्रोमोझोमची संख्या कमी किंवा जास्त झाल्यामुळे सुद्धा हे डिसीजेस होऊ शकतात. त्याच्यानंतर डिलेशन ऑफ एनी पार्ट ऑफ क्रोमोझोम, क्रोमोझोमचा कोणता तरी एखादा पार्ट कमी होऊन जाणे, डिली होऊन जाणे, निघून जाणे, त्याच्यामुळे तेवढा पार्ट कमी राहील, तेवढा तुकडा कमी राहील, त्याच्यामुळे सुद्धा डिसीजेस होतात. ट्रान्सलोकेशन ऑफ क्रोमोझोम, आता या पट्टीवर बरोबर हा क्रोमोझोम अशा प्रकारे अटॅच जर व्हायला पाहिजे, पण तो तसा अटॅच म्हणजे ही जर साईट त्याच्यासाठी अवेलेबल नसेल तर तो एक तर असा ॲडजस्ट होईल किंवा असा ॲडजस्ट होईल, म्हणजे त्याची पोझिशन चेंज झाली, बदलली, तो असाच जेव्हा म्हणजे अटॅच होईल तर ते बरोबर राहते, कोणता डिसीज नसतो. पण जर ही साईट त्याला अवेलेबल नाही आहे वेळेवर आणि त्याची अटॅचमेंट चुकली तर या वेळेला त्याच्यामुळे सुद्धा विविध प्रकारचे डिसीजेस दिसून येतात. And sudden change in mutation occurring in the normal gene turning it into the defective gene. हेच जे मी सांगितलं, म्युटेशन in more than one gene at the same time causing polygenic disorder. असं एखाद्याच गुणसूत्रामध्ये होईल तेव्हा मोनोजेनिक डिसऑर्डर झाला, आणि असं एकापेक्षा जास्त गुणसूत्रांमध्ये हा बिघाड दिसायला लागेल तेव्हा पॉलीजेनेटिक डिसऑर्डर हा प्रकार होतो. म्हणजे परत लक्षात घ्या, हे जे जेनेटिक डिसऑर्डर आहे दोन प्रकारचे आहेत.
पहिला मोनोजेनेटिक डिसऑर्डर आणि दुसरा पॉलीजेनेटिक डिसऑर्डर. पहिल्यांदा आपण बघून राहिलेलो आहे की मोनोजेनेटिक डिसऑर्डर हा कशा पद्धतीचा आहे. तर हकिन्सन्स डिसीज, टेस्टाच डिसीज, गॅलेक्टोसोमिया, फिनाइलकिटोन्यूरिया, सिकल सेल एनिमिया, सिस्टिक फायब्रोसिस, अल्बिनिझम, हेमोफिलिया अँड नाईट ब्लाइंडनेस. These are the monogenetic disorder. नाव लक्षात ठेवायचे. These are the monogenetic disorder. याच्यामध्ये काय आहे, हचिन्सन्स डिसीज हा पण एक आहे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे गॅलेक्टोसेमिया, फिनाइल किटोन्यूरिया. डिसीजचे नाव थोडेसे कठीण आहे, त्याच्यामुळे तुम्ही स्पेलिंग वगैरे व्यवस्थित पाठ करून ठेवा. आपल्याला हे तर पेपरमध्ये अगदी सहजपणे विचारू शकतात, राईट डाऊन द मोनोजेनेटिक डिसऑर्डर्स ऑर राईट डाऊन द एक्झाम्पल्स ऑफ पॉलीजेनेटिक डिसऑर्डर. मग आपण मोनोजेनेटिक डिसऑर्डरमध्ये बघितलेलं आहे की हचिन्सन्स डिसीज हा एक आहे, गॅलेक्टोसेमिया आहे, फिनाइल किटोन्यूरिया आहे, सिकल सेल एनिमिया. हे नाव तुम्ही ऐकलेलं असेल, सिकल सेल एनिमिया. याच्यामध्ये आपल्या रक्तातल्या ज्या आरबीसीज असतात त्यांचा शेप चेंज होऊन जातो, त्या सुकडून जातात आणि शेप पूर्ण बदलल्यामुळे कुठेही आर्टरीजमध्ये त्या ब्लॉक होऊ शकतात. हा खूप एक वेगळ्या प्रकारचा डिसीज आहे, दॅट इज सिकल सेल एनिमिया. सिस्टिक फायब्रोसिस, काय नाव आहे, सिस्टिक फायब्रोसिस. अल्बिनिझम, वर्णकहीनता, हा अल्बिनिझम डिसीज आहे. हिमोफिलिया अँड नाईट ब्लाइंडनेस आणि रात अंधळेपणा. हा रोग तुमच्या परिचयाचा आहे, तुम्ही बघितलेले सुद्धा असतील अशा प्रकारचे पेशंट की जेव्हा अंधुक प्रकाशामध्ये त्या लोकांना व्यवस्थित दिसत नाही. आता जर पॉलीजेनिक डिसऑर्डरचा विचार केला तर आहे क्लिफ्ट लिप. कोणता डिसीज आहे, क्लिफ्ट लिप. त्याच्यानंतर क्लिफ्ट प्लेट, कॉन्स्ट्रिक्टेड स्टमक. स्टमक जे आहे ते कॉन्स्ट्रिक्ट होऊन जाते, आकुंचन पाहून जाते, दॅट इज कॉन्स्ट्रिक्टेड स्टमक. त्याच्यानंतर मग दिलेला आहे डिफेक्ट इन स्पायनल कॉर्ड. आता याच्यामध्ये स्पायना बिफिडा म्हणतात, स्पायना बिफिडा. याच्यामध्ये हा जो स्पायनल कॉर्ड असतो त्याच्यामध्ये डिफेक्ट निर्माण होतो आणि पाठीचा आकार बदलतो. एक तर तो पूर्ण इथून वाकेल खालच्या बाजूला किंवा या साईडला किंवा या साईडला सुद्धा तो शिफ्ट होऊ शकतो. अशा प्रकारचे हे मोनोजेनेटिक आणि पॉलीजेनेटिक डिसऑर्डर्स आहेत. आता ह्या क्वेश्चन्स नंतर आपण पुढचा टॉपिक सुरू करून राहिलेलो आहे, तो आहे ट्रान्स्क्रिप्शन, ट्रान्सलेशन अँड ट्रान्सलोकेशन. पहा, नीट लक्षात घ्या, महत्त्वाचा टॉपिक आहे. विथ द हेल्प ऑफ RNA, द जीन प्रेझेंट इन द DNA, gene present in the form of DNA participate in the functioning of the cell and thereby control the structure and functioning of the body. Information about the protein synthesis is stored in the DNA and synthesis of appropriate protein as per requirement is necessary for the body. With the help of RNA, the gene present in the form of DNA participate in the functioning. म्हणजे थोडक्यात म्हणजे असं असतं की DNA मध्ये प्रोटीन सिंथेसिस बद्दल इन्फॉर्मेशन स्टोअर असते. इन्फॉर्मेशन कुठे स्टोअर आहे, DNA मध्ये. आणि ती इन्फॉर्मेशन जी DNA मध्ये प्रोटीन सिंथेसिस बद्दल स्टोअर आहे ती इन्फॉर्मेशन मेसेंजर RNA कॅरी करतोय आणि ती प्रोटीन सिंथेसिससाठी जरुरी आहे, बिकॉज दॅट प्रोटीन्स आर व्हेरी मच इम्पॉर्टन्स इन अवर बॉडी फंक्शन्स. आपले जे शरीरातले वेगवेगळ्या प्रकारच्या क्रिया आहेत, कार्य आहेत, ते सुरळीत पार पडण्यासाठी ते प्रोटीनची सिंथेसिस होणं म्हणजे त्या प्रोटीनची निर्मिती होणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि या पद्धतीशिवाय ते प्रोटीन सिंथेसिस होऊ शकत नसते. द प्रोटीन आर सिंथेसाइज्ड बाय DNA थ्रू द RNA. ॲक्च्युली तसं जर म्हटलं तर सिंथेसिस ऑफ प्रोटीन DNAच करून राहिला, बट विथ द हेल्प ऑफ RNAच्या साह्याने तो DNA प्रोटीन सिंथेसिस करत असतो. धिस इज कॉल्ड ॲज सेंट्रल डोग्मा. आणि ही जी कंप्लीट प्रोसेस होते दॅट प्रोसेस इज नोन ॲज सेंट्रल डोग्मा. मी तुम्हाला एक सिंपल स्ट्रक्चर सांगतो म्हणजे तुमच्या याच्यावरून लक्षात येईल. जसं आपण पहिले म्हटलं की हा आहे DNA. ओके, आता धिस DNA फॉर्म्स मेसेंजर RNA. या DNA मेसेंजर RNA फॉर्म केला आणि या मेसेंजर RNA प्रोटीन फॉर्म केलं. या मेसेंजर RNA प्रोटीन फॉर्म केलं. आता ह्या DNA
मेसेंजर आरएनए फॉर्म करतो. ही जी कंप्लीट प्रोसेस आहे ही न्यूक्लियस मध्ये होते. कशामध्ये होते ही प्रोसेस? न्यूक्लियस मध्ये. म्हणजे डीएनए फॉर्म्स आरएनए इनसाइड द न्यूक्लियस. न्यूक्लियस मध्ये ही प्रोसेस होऊन राहिलेली आहे. आणि आरएनए फॉर्म्स प्रोटीन ही प्रोसेस जी आहे ही सायटोप्लाझम मध्ये होते. म्हणजे डीएनए टू फॉर्म आरएनए न्यूक्लियस मध्ये झालं अँड मेसेंजर आरएनए टू फॉर्म प्रोटीन ही प्रोसेस जी आहे ही सायटोप्लाझम मध्ये होत असते. आता याच्यामध्ये या डीएनए पासून हा मेसेंजर आरएनए त्याच वेळेला फॉर्म होईल की त्या वेळेला त्याच्यामध्ये एका विशिष्ट प्रकारच्या एन्झाईमची अवेलेबिलिटी असेल. दॅट एन्झाईम इज कॉल्ड ॲज आरएनए म्हणजे डीएनए अडॉप्टेड आरएनए पॉलिमरेज. त्याला आपण काय म्हणतो? आरएनए पॉलिमरेज हा एक एन्झाईम आहे. त्या एन्झाईमच्या शिवाय या डीएनए पासून आरएनए ची निर्मिती होऊ शकत नसते. अँड द कंप्लीट प्रोसेस इज कॉल्ड ॲज सेंट्रल डोग्मा. The complete process is known as central dogma. मग आता याच्यामध्ये ही जी प्रोसेस झाली फॉर्मेशन ऑफ मेसेंजर आरएनए फ्रॉम डीएनए, दिस प्रोसेस इज कॅरीड आउट इन द पार्ट ऑफ न्यूक्लियस. हा जो आहे इट इज कॉल्ड ॲज ट्रान्सक्रिप्शन. याला आपण काय म्हटलं? ट्रान्सक्रिप्शन म्हटलं. आणि ही जी आहे की फॉर्मेशन ऑफ प्रोटीन फ्रॉम मेसेंजर आरएनए इज कन्सिडर्ड ॲज ट्रान्सलोकेशन अँड तिसरा पार्ट आहे ट्रान्सलेशन. म्हणजे ह्या दोन भागांमध्ये आपण याला विभागलं. आता आपण पहिल्यांदा पहिली प्रोसेस बघून राहिलेलो आहे. कोणती? फॉर्मेशन ऑफ मेसेंजर आरएनए फ्रॉम डीएनए. द प्रोटीन आर सिंथेसाइज्ड बाय डीएनए थ्रू द आरएनए. दिस इज कॉल्ड सेंट्रल डोग्मा. ती प्रोसेस आपण बघितली. मेसेंजर आरएनए इज प्रोड्यूस्ड ॲज पर द सिक्वेन्स ऑफ न्यूक्लियोटाइड ऑन डीएनए. डीएनए मध्ये जे न्यूक्लियोटाइड आहे त्यांचा जो सिक्वेन्स आहे त्या सिक्वेन्स वरूनच आरएनए फॉर्म होत असतो. ओनली वन ऑफ द टू स्ट्रँड ऑफ डीएनए यूज्ड फॉर दिस प्रोसेस. डीएनए हा डबल हेलिक्स स्ट्रँड आहे, डबल स्ट्रँड स्ट्रक्चर आहे. त्या दोन स्ट्रँड पैकी फक्त एकच स्ट्रँड हे काम करत असतो. हा महत्वाचा भाग. द सिक्वेन्स ऑफ न्यूक्लियोटाइड इन मेसेंजर आरएनए बीइंग प्रोड्यूस्ड इज ऑलवेज कॉम्प्लिमेंटरी टू डीएनए. आता त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो आरएनए तयार होतो आहे हा आरएनए अगदी पूर्णच्या पूर्ण डीएनएची कॉपी बनत असतो. त्याच्यापैकी एक जो स्ट्रँड आहे त्या स्ट्रँडची कॉपी तो आरएनए करत असतो. पण एक फक्त फरक असतो जो मी ऑलरेडी तुम्हाला आधी सांगितलेला आहे की इथे डीएनए मध्ये थायमिन असतो त्याच्याऐवजी आरएनए मध्ये युरॅसिल येतो. दिस प्रोसेस ऑफ आरएनए सिंथेसिस इज कॉल्ड ॲज ट्रान्सक्रिप्शन. आणि ही जी प्रोसेस आहे की फॉर्मेशन ऑफ मेसेंजर आरएनए फ्रॉम डीएनए विथ द हेल्प ऑफ एन्झाईम आरएनए पॉलिमरेज इज कॉल्ड ॲज ट्रान्सक्रिप्शन. याच पद्धतीला आपण ट्रान्सक्रिप्शन या नावाने ओळखत असतो. आता तुमच्या लक्षात आलेलं असेल की ट्रान्सक्रिप्शन म्हणजे काय? द फॉर्मेशन ऑफ आरएनए from DNA with the help of RNA polymerase enzyme, this called as ट्रान्सक्रिप्शन. या पद्धतीला आपण ट्रान्सक्रिप्शन असं म्हणतो. पण याच्यामध्ये काही गोष्टी या आपल्यासाठी सर्वात महत्त्वाच्या असतात. जसं अगदी सिंपल एक टर्म आपण विचारात घेतली तर हा एक स्ट्रँड आहे असं आपण समजू. याच्यामध्ये हा 5 आणि हा 3 स्ट्रँड असतो. आपण हा डीएनए असा एका मिनिटाकरता विचार करू की हा एक डीएनए आहे. आता या डीएनए मध्ये इथे समजून चला आरएनए पॉलिमरेज हा एन्झाईम ऍक्ट झाला. when the RNA polymerase enzyme act on that DNA, या डीएनए वर जेव्हा RNA polymerase enzyme याला मिळाला तर थोडक्यात होते असं की हे जे दोन डीएनए चे स्ट्रँड आहे हे थोडेसे वेगळे होतात. तिथे एक बबल फॉर्म होऊन जातो जस्ट लाईक धिस. या पद्धतीने हा बबल फॉर्म झालेला आहे. हा 5 एंड हा 3 एंड.
आता इथे बबल फॉर्म झाल्यानंतर हा RNA पॉलिमरेज इथे ऍक्ट झालेला आहे. आता नाउ धिस RNA पॉलिमरेज फॉर्म RNA, हा RNA फॉर्म करतो. नाउ धिस RNA एंटर्स इनटू द इनर साइड ऑफ दिस DNA. आता इथे काय झालेलं आहे की या RNA पॉलिमराइजनी या DNAच्या दोन स्ट्रँडला वेगळं केलं. आता इथे तुम्ही पाहू शकताय बघा की या दोन स्ट्रँडला यांनी वेगळं केलेलं आहे. हा मेसेंजर RNA आहे. तर थोडक्यात इथे हा मेसेंजर RNA या खालचा जो स्ट्रँड आहे त्याच्याशी काय करून राहिलेला आहे, बाइंडिंग करून राहिलेला आहे. म्हणजे त्या मेसेंजर RNA DNA ची कॉपी बनवत चाललेला आहे. इथे याचं फॉर्मेशन होते आहे, पण वरचा हा जो स्ट्रँड आहे हा याच्यामध्ये कुठेही कामात येत नाहीये. तर त्या DNA चा जो स्ट्रँड RNA कॉपी करण्यासाठी वापरण्यात येऊन राहिलेला असतो तो एक स्ट्रँड दॅट इज युज्ड स्ट्रँड असं आपण त्याला म्हणतो. आणि दुसरा जो आहे तो अनयूज स्ट्रँड आहे, त्याला कोडिंग स्ट्रँड नावाने ओळखतात. म्हणजे आता या डायग्राम मध्ये समजून चला इथल्या ऐवजी याच डायग्राम प्रमाणे आपण इथे जर याला RNA पॉलिमरेज दाखवला तर हा RNA पॉलिमरेज थोडक्यात म्हणजे इथे आहे. तर हा जो स्ट्रँड आहे हा तर अँटी कोडॉन स्ट्रँड झाला, अँटी कोडेन स्ट्रँड. आणि हा जो आहे हा कोडेन स्ट्रँड झाला, कोडेन स्ट्रँड किंवा कोडिंग स्ट्रँड म्हटलं तरी चालेल, कोडिंग स्ट्रँड. मग आता अशा पद्धतीने हा अँटी कोडेन आहे आणि हा कोडिंग स्ट्रँड आहे. तर इथे हा याच्यामधून जाऊन इथे कॉपी करायला लागेल. याच्यामध्ये हे DNA चे जे नायट्रोजनस बेसिस फॉर्म्स असतात तर यांची तो कॉपी बनवतो. आता समजून चला इथे या DNA चा हा ॲग्निन आहे. तर हा जो RNA राहणार आहे याचाच नक्कीच वर कोण राहणार आहे. मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं जर DNA चा ॲग्निन असेल तर RNA चा कोण त्याच्यासोबत मिक्स होत असतो, युरॅसिल. म्हणजे तशाच पद्धतीचे बॉन्डिंग होतील. समजा याचा DNA चा सायटोसिन असेल तर RNA चा ग्वानिन, कारण सायटोसिन ग्वानिन याचं म्हणजे थोडक्यात बॉन्डिंग होत असते. समजा याचा ग्वानिन असेल याचा सायटोसिन होईल, याचा थायमिन असेल तर याच्यामध्ये ॲग्निन जो आहे त्याच्याशी त्याचं बाइंडिंग होत असते. अशा पद्धतीने हे यांचं बाइंडिंग होते. थोडक्यात म्हणजे इथे ही जी प्रोसेस इथपर्यंत आलेली आहे दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज ट्रान्सक्रिप्शन. यालाच आपण ट्रान्सक्रिप्शन या नावाने ओळखतो. आता त्याच्या पुढे ट्रान्सक्रिप्शन नंतर द मेसेंजर RNA फॉर्म इन द न्यूक्लियस कम्स इन सायटोप्लाझम. आता तो न्यूक्लियस मध्ये जो मेसेंजर RNA फॉर्म झाला आपण इथे बघितलं की हा मेसेंजर न्यूक्लियस मध्ये फॉर्म झाला, हा हळूहळू इथून बाहेर पडला. आता हा बाहेर पडल्यानंतर कशामध्ये येईल, सायटोप्लाझम मध्ये हा एंटर होईल. इट ब्रिंग्स इन द कोडेड मेसेज फ्रॉम DNA. आणि आता त्यांनी सोबत काय आणलेला आहे, कोडेड मेसेज आणलेला आहे. कुठून, DNA मधून. जेव्हा तो DNA मधून बाहेर पडला तेव्हा सोबत कोडेड मेसेज घेऊन आलेला आहे फ्रॉम DNA. दिस मेसेज कंटेन द कोड फॉर अमायनो ऍसिड. हे जे त्याच्याजवळ मेसेज आहे हे कोणासाठी आहे, फॉर अमायनो ऍसिड्स साठी आहे. ऍक्च्युली देयर आर 20 अमायनो ऍसिड्स आणि या अमायनो ऍसिड्स साठी त्यांनी तो मेसेज थोडक्यात म्हणजे आणलेला आहे. द कोड फॉर ईच अमायनो ऍसिड कन्सिस्ट ऑफ 3 न्यूक्लिओटाइड. एका अमायनो ऍसिड साठी जो मेसेज असतो त्याच्यामध्ये 3 न्यूक्लिओटाइड्स असतात. किती न्यूक्लिओटाइडचा, 3 न्यूक्लिओटाइडचा एक मेसेज एका अमायनो ऍसिड साठी असतो. द कोड फॉर ईच अमायनो ऍसिड कन्सिस्ट ऑफ 3 न्यूक्लिओटाइड. इट इज कॉल्ड ॲज ट्रिप्लेट कोडॉन. त्याला काय म्हणतात, ट्रिप्लेट कोडॉन या नावाने त्याला ओळखले जाते. जसं समजून चला हा एक पार्ट आहे, याच्यामध्ये अशा पद्धतीने हे 3 असतात. तर हा झाला एक ट्रिप्लेट कोडॉन. तर हा एक ट्रिप्लेट कोडॉन एका अमायनो ऍसिड साठी असलेला कोड झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे लक्षात येऊन राहिलेलं आहे की द मेसेंजर RNA फॉर्म इन द न्यूक्लियस कम्स इनटू द सायटोप्लाझम. जो न्यूक्लियस मध्ये मेसेंजर RNA फॉर्म झालेला आहे, तयार झालेला आहे, तो आता सायटोप्लाझम मध्ये आला. सायटोप्लाझम मध्ये येताना त्यांनी काय आणलेलं आहे, इट ब्रिंग्स द कोड फ्रॉम DNA पासून त्यांनी कोड आणलेले आहेत. म्हणून इट ब्रिंग्स द कोड मेसेज फ्रॉम DNA. द मेसेज कंटेन्स द कोड फॉर अमायनो ऍसिड. मेसेज मध्ये काय आहे तर अमायनो ऍसिड साठी कोड आहे.
तो जो कोड असतो तो कोणता कोड आहे, ट्रिपलेट कोडॉन. या पद्धतीचा ट्रिपलेट कोडॉन असतो. इथे सुद्धा या डायग्राम मध्ये हा ट्रिपलेट कोडॉन तुम्हाला रिप्लेसमेंट मध्ये दिसून राहिलेला आहे. दॅट इज द ट्रिपलेट कोडॉन. त्याच्यावर TGC हे लिहिलं आहे. T म्हणजे थायमिन, G म्हणजे ग्वानिन, C म्हणजे सायटोसिन. अशा पद्धतीचे ते ट्रिपलेट कोडॉन असतात. याच्यामध्ये काय झालेलं आहे, डॉक्टर हरगोविंद खुराना, अ सायंटिस्ट ऑफ इंडियन ओरिजिन, भारताच्या वंशज आहेत म्हणजे डॉक्टर हरविंदर खुराना यांनी पर्टिक्युलर 30 अमायनो ॲसिडसाठी कोणते कोणते ट्रिपलेट कोडॉन असतात याचा शोध लावलेला आहे. किती फंडामेंटल त्यांचा रिसर्च आहे बघा, की प्रत्येक ॲक्च्युली देअर आर 20 अमायनो ॲसिड्स, एकूण 20 अमायनो ॲसिड आहे. त्या प्रत्येक अमायनो ॲसिडसाठी कोणता ट्रिपलेट कोडॉन असतो याचा शोध डॉक्टर हरगोविंद खुराना यांनी लावलेला होता. तेच दिलेलं आहे पहा. डॉक्टर हरगोविंद खुराना, अ सायंटिस्ट ऑफ इंडियन ओरिजिन, हॅज मेड एन इम्पॉर्टंट कॉन्ट्रीब्युशन टू द डिस्कवरी ऑफ ट्रिपलेट कोडॉन्स. या ट्रिपलेट कोडॉनची त्यांनी डिस्कवरी केली फॉर 20 अमायनो ॲसिड्स. या 20 पण अमायनो ॲसिडसाठी ट्रिपलेट कोडॉनचा शोध लावला. फॉर धिस वर्क ही हॅज बीन अवॉर्डेड विथ अ नोबेल प्राइज. आणि खरोखर उत्कृष्ट कार्य होतं. या कार्यासाठी त्यांना 1968 मध्ये नोबेल पारितोषिक मिळालं. अलॉंग विथ द अदर 2 सायंटिस्ट. त्यांच्यासोबत अजूनही 2 सायंटिस्ट होते. ओके, आता पुढचा पार्ट आहे. ईच मेसेंजर RNA इज मेड अप ऑफ thousands ऑफ ट्रिपलेट कोडॉन. हा जो मेसेंजर RNA फॉर्म झालेला आहे त्याच्यामध्ये thousands ऑफ ट्रिपलेट कोडॉन आहे. हा बघा, हा मेसेंजर RNA तयार झाल्यानंतर सायटोप्लाझमिक रिजन मध्ये आला आणि या सायटोप्लाझमिक रिजन मध्ये आल्यानंतर याच्यामध्ये thousands ऑफ ट्रिपलेट कोडॉन हे अवेलेबल असतात. आणि मग त्याच्यानंतर this as per the message on messenger RNA amino acid are supplied by the transfer RNA. मग आता जसं हा इथून बाहेर पडला, हा इथून बाहेर पडल्यानंतर याला आता त्या पर्टिक्युलर ट्रिपलेट कोडॉनला अमायनो ॲसिड प्रोव्हाइड करायचा आहे. मग आता इथला मेसेज काय हे बघून पर्टिक्युलर त्याचं कोड असलेला म्हणजे त्याचाच अँटीकोड असलेला अमायनो ॲसिड त्याला सप्लाय करणं हे काम कोण करून राहिला आता, ट्रान्सफर RNAचं. म्हणजे मेसेंजर RNAचं काम इथपर्यंत झालं की त्यांनी DNAचा जो मेसेज आहे तो कॉपी केला आणि न्यूक्लियस रिजनमधून सायटोप्लाझम पर्यंत तो मेसेज कन्व्हे केला. मेसेज त्यांनी सायटोप्लाझममध्ये आणल्यानंतर आता ट्रान्सफर RNA त्याला अमायनो ॲसिड प्रोव्हाइड करतो की जो अमायनो ॲसिड त्या कोडचा अँटीकोड त्याच्याजवळ अवेलेबल असेल. म्हणजे तो त्या कोडला रीड करेल आणि पर्टिक्युलर तो अमायनो ॲसिड त्याला प्रोव्हाइड करेल. म्हणजे त्यांचं बरोबर मॅचिंग व्हायला पाहिजे. कुठलाही पण म्हणजे कोड आणि अँटीकोड हे मॅच होत नाहीत तर पर्टिक्युलर त्या RNA वरचा कोड कोणता त्याला मॅच होणारा अँटीकोड हा बरोबर अमायनो ॲसिडचा असला पाहिजे. आता तुमच्या मनामध्ये थोडीशी शंका येऊन राहिलेली असेल की हे दरवेळेला कोड अँटीकोड हे काय प्रकार आहे, तर ते मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की कोणाचा मॅचिंग कोणाशी होते. जर इकडे ॲग्निन असेल तर इकडे थायमिन सोबत त्याचं बॉन्डिंग होईल, इकडे सायटोसिन असेल तर त्याचं ग्वानिन सोबत बाइंडिंग होईल. कधीही सायटोसिन हा थायमिन सोबत बॉन्ड होत नाहीये किंवा ग्वानिन हा ॲग्निन बरोबर बॉन्ड होत नाही. म्हणून मग इकडे कोणते आहे, जसं आता तुम्हाला समजा इथे दिसलं, इथे T A आणि U असे आहेत. तर हे याचे जे अँटीकोड्स तुम्हाला TAU म्हणजे थायमिन, ॲग्निन आणि युरॅसिल दिसते आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला हे बघावं लागेल की आता तिथला जो बाहेर आलेला कोड आहे त्याच्यामध्ये TA आणि समजून चला G आहे. मग आता इथे T आहे थायमिन, तर मग याच्यामध्ये म्हणजे DNA आता इथून तो बाहेर आल्यानंतर याच्याशी मॅच होणारे तुम्हाला बघायचे आहे. म्हणजे इथे T आहे म्हणजे तुम्हाला इथे A, इथे ॲग्निन आहे म्हणजे RNA मध्ये युरॅसिल राहील आणि इथे G आहे म्हणजे सायटोसिन राहील. AUC या पद्धतीनेच तुम्हाला हा बघावं लागेल म्हणजे यांचं यांच्याशी मॅचिंग बरोबर होऊ शकेल. अशाच पद्धतीने थोडक्यात म्हणजे जो कोड याच्यामध्ये आहे त्याचाच अँटीकोड असलेला अमायनो ॲसिड त्याला प्रोव्हाइड करणं हेच काम कोण करून राहिलेलं आहे म्हटलं मी, ट्रान्सफर RNA. हे ट्रान्सफर RNAचं काम आहे टू प्रोव्हाइड द पर्टिक्युलर अमायनो ॲसिड अकॉर्डिंग टू द कोड प्रेझेंट ऑन मेसेंजर RNA टू ॲट दॅट साईट. मग तो त्या साईटवर गेल्यानंतर तो मेसेंजर RNA हा ट्रान्सफर RNA तो अमायनो ॲसिड प्रोव्हाइड करून देतो.
आता तुमच्या इथे लक्षात आलेलं आहे की इथे ट्रान्सफर आर एन एचं काम काय. फॉर दिस पर्पज आता जे मी तुम्हाला सांगितलं तेच इथे परत दिलेलं आहे बघा. ट्रान्सफर आर एन ए हॅज अँटीकोडॉन हॅव्हिंग कॉम्प्लिमेंटरी सिक्वेन्स टू द कोडॉन ऑन मेसेंजर आर एन ए. मेसेंजर आर एन ए वर जो कोड आहे त्याचाच अँटीकोडॉन असलेला अमायनो ॲसिड ट्रान्सफर आर एन ए त्याला प्रोव्हाइड करतो. दिस इज कॉल्ड ट्रान्सलेशन. आणि ही जी प्रोसेस झाली याला ट्रान्सलेशन म्हटलं.